चला तर मग आज बघूया आपण थर्ड lecture. So we already covered the lecture number 1 as well as the lecture number 2. सो ते जे कोणी व्हिडिओ बघून घेतलेले नाहीत ते पण बघून घ्या. सो जेणेकरून बेसिक इज द मोस्ट इम्पॉर्टंट फॉर द अप्लाइड मेकॅनिक्स पॉईंट ऑफ व्ह्यू. कॉन्सेप्ट क्लिअर करून घ्या. ओके, वारंवार ते व्हिडिओ बघा. सो जेणेकरून तुम्हाला त्याचा क्लिअर फंडेज होतील, कारण अतिशय महत्वाचा सब्जेक्ट आहे सिव्हिल आणि ॲज वेल ॲज द मेकॅनिकल साठी. तर मागच्या लेक्चरला जे फोर्स होता, फोर्सचं डेफिनेशन आपण युनिट बघितलं होतं. त्याच्यानंतर 1 न्यूटन फोर्स कसा जनरेट झालेला आहे तो पण बघितला होता. कालच्या व्हिडिओज मध्ये आपण किंवा मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघितले होते पर्टिक्युलरली फोर्स ऑफ ट्रान्समिसिबिलिटी काय होता, फ्री बॉडी डायग्राम म्हणजे काय, हे सगळे स्मॉल स्मॉल महत्वाचे कॉन्सेप्ट तुम्हाला येणाऱ्या टॉम असेल किंवा पर्टिक्युलरली मॉस असेल या पुढे टॉस असेल, या सगळ्यांसाठी तुम्हाला कॉन्सेप्ट ते लागतील. सो त्यामुळे ते पूर्णपणे व्हिडिओ बघून घ्या जेणेकरून तुमचा फायदा व्हावा. ओके, चला तर आता आपण बघूया नेक्स्ट बीट. सो दॅट इज द क्लासिफिकेशन ऑफ द फोर्स सिस्टीम. क्वेश्चन असं विचारलं जातं की व्हॉट आर द क्लासिफिकेशन ऑफ द फोर्स सिस्टीम अँड एक्सप्लेन वन इन डिटेल. ओके, आपण सगळे बघूया. तर जवळपास फोर्स सिस्टीम. ओके, सो द नंबर ऑफ फोर्सेस विल बी ऍक्टिंग ऑन अ बॉडी. ओके, कुठल्या कुठल्या टाइपच्या व्हेरायटीचे फोर्सेस ऍक्ट होतात ते बघूया. पहिल्यांदा कोप्लानर अँड नॉन कोप्लानर, याचे दोन कॅटेगरी पडतात. कोप्लानर म्हणजे काय रे, की एका प्लान मध्ये, ओके, प्लानर एका प्लेन मध्ये जे असतात, जसं की आपलं एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस असतो, एक पर्टिक्युलर प्लान घेतलं किंवा झेड ऍक्सिस असतो एक्स वाय झेड. सो स्पेस आणि प्लेन, प्लेन म्हणजे काय, एक्स आणि वाय झेड, एक्स आणि वाय डिरेक्शन, आणि स्पेस म्हणजे काय असतो एक्स वाय झेड इज द 3D व्ह्यू. ओके, 2D आणि 3D या पद्धतीने. सो कोप्लानर म्हणजे काय, दॅट इज इन प्लेन, आणि नॉन कोप्लानर म्हणजे काय, दॅट इज नॉट इन अ प्लेन. सो दॅट इज कॉल्ड ॲज ए नॉन कोप्लानर. सो ह्या पद्धतीने कोप्लानर फोर्स सिस्टीमचे टाइप्स कुठले आहेत, कोलिनियर, कंकरंट, पॅरलल फोर्स. ओके, आणि नॉन कंकरंट, नॉन पॅरलल. सो नॉन कोप्लानर मध्ये कुठले कुठले येतात, कंकरंट, पॅरलल, नॉन कंकरंट, नॉन पॅरलल फोर्सेस सिस्टीम. सो आता आपण बघूया की 1 बाय 1 याचे डेफिनेशन्स आणि याचे स्केचेस एक्झाम मध्ये विचारलं जातात. ठीक आहे, सो डिफाइन म्हणून पण डायरेक्टली क्वेश्चन विचारतात. कोलिनियर म्हणजे काय बघूया पहिल्यांदा. सो कोलिनियर, हे बघा, ह्याला महत्वाचं लक्ष द्या की याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचं आहे. या डेफिनेशन मध्ये फक्त तुम्ही एक लाईन, दॅट इज इन वन लाईन. ओके, सो सपोज एक पॉइंट आपण घेतलेला आहे. सो या पॉइंट मधून फोर्सेस पास होत आहेत. सो दॅट विल बी हॅव्हिंग द सिम्पली एका लाईन मधून होत आहे. सो त्यामुळे त्याला कोलिनियर फोर्स सिस्टीम म्हणलं जातं. सो डेफिनेशन कसं म्हणलं जातं, सो द फोर्स सिस्टीम इन विच द फोर्सेस लाईज ऑन द सेम प्लेन, एकाच प्लेन मध्ये, अँड ऍक्ट अलॉंग द सेम लाईन. सो द फोर्स शुड बी ऍक्टिंग इन अ वन लाईन इटसेल्फ. ओके, सो दॅट ऍक्शन इज नोन ॲज ए कोलिनियर फोर्स सिस्टीम. अतिशय सिंपल डेफिनेशन आहे, एक्झाम मध्ये विचारतात. डिफाइन फोर्स सिस्टीम आणि त्याचा आपण काय करायचं आहे, सिंपल स्केच काढून हे डेफिनेशन लिहून यायचं आहे. ओके, सो नेक्स्ट बीट बघूया आपण. सो त्याच्यामध्ये दुसरी व्हरायटी असणार आहे बघा. सो हे बघा, एक प्लेन आहे. ओके, पर्टिक्युलरली याच्यामध्ये पॉइंट घेतला, या पॉइंट मध्ये एक फोर्स ऍक्ट होतो, हा एक फोर्स ऍक्ट होतो. देयर इज अ नंबर ऑफ फोर्सेस शुड बी ऍक्टिंग ऍट अ सिंगल पॉइंट. एकच पॉइंट दाखवला ना मी, त्या पर्टिक्युलर पॉइंट मध्ये नंबर ऑफ फोर्सेस शुड बी ऍक्टिंग किंवा मीटिंग ऍट अ वन पॉइंट. सो देन इट इज कॉल्ड एज अ कंकरंट फोर्स सिस्टीम. कंकरंट दॅट इज नथिंग बट दी, बघा नावातच आहे कंकरंट. सो दिस इज नथिंग बट दी मीटिंग ऍट अ वन पॉइंट. ओके, सो दॅट इज इन सेम प्लेन, एकाच प्लेन मध्ये किंवा सेम प्लेन मध्ये मीटिंग ऍट अ वन पॉइंट. ओके, इज नोन ॲज ए कोप्लानर कंकरंट फोर्स सिस्टीम. So my dear students, you will write down the definitions also. तुम्ही जर स्वतःचे नोट्स बनवलात तर अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला अजून जास्त कळतील. जसं तुम्ही व्हिडिओ बघताय त्या पद्धतीने तुम्ही नोट्स राईट डाऊन करा, नोटबुक करा. सो जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. ओके, सो लिहिल्याने जास्त डोक्यात जाईल. ओके, त्या पद्धतीने किंवा कॉन्सेप्ट क्लिअरन्स जास्त होतील. सो तुम्ही फक्त व्हिडिओ बघितला तर ते मूवी बघितल्यासारखं होतं. यू टू टेक अ पेन अँड बुक अँड यू हॅव टू राईट डाऊन इटसेल्फ. सो त्याच्यामुळे तुम्हाला फायदा जास्त होईल. ओके, सो my dear students, now we'll move the next concept to in this. So I will move further. So see, this is the one point.
ओके, एकाच प्लेन मध्ये आहे. दिस इज अनदर फोर्स. ओके, सो दीज आर द अनदर फोर्स ऍक्टिंग, दिस इज द अनदर फोर्स. बघा, एकमेकाचे फोर्स जे आहेत, ओके, ते एका पॉइंट मध्ये चाललेत का? नाही, पण एका प्लेन मध्ये आहेत. म्हणजे एका प्लेन मध्ये आहेत आणि डिफरंट पॉइंट्सला ऍक्ट होत आहेत. So that is nothing but the simply non-concurrent force system. My dear students, so here non-concurrent force. Concurrent म्हणजे that will be having the different points will be there here and the in a same plane will be there. So that's why it is called as a non-concurrent force system is there. So you can see the definition: the force system in which the force lies in a same plane but meet at a different point. वेगवेगळ्या ठिकाणी मीट होत आहेत, एका ठिकाणी होत नाहीत. So that's why this will be called as a non-concurrent force system. अनदर पार्ट दॅट इज अ पॅरल फोर्स सिस्टीम. ओके, अतिशय सिंपल आहे हा. बघा, हा डिफरंट फोर्सेस आहेत, हे फोर्सेस डिफरंट वर ऍक्ट होत आहेत, म्हणजे अपवर्ड ऍक्ट होत आहेत. ओके ओके, सो दिस इज कॉल्ड एज सिम्पली लाईक पॅरल फोर्सेस. जेव्हा अपवर्ड ऍक्ट होत आहेत तेव्हा म्हणायचं आपण लाईक पॅरल फोर्स सिस्टीम. सो माय डियर स्टुडंट्स, नाउ विल मूव फर्दर. सो सी दिस वन. सो एक वर एक खाली, एक वर एक खाली, या पद्धतीने जर डायरेक्शन जर त्याचे वर खाली डायरेक्शन्स असतील किंवा अपवर्ड डाऊनवर्ड डायरेक्शन जर असतील, so this will be simple called as a unlike parallel force system. So definition बघून घेऊया आपण या पद्धतीने, एक्झाम मध्ये लिहायचं आहे आपल्याला. सो सी, सो लाईक त्याच्यामध्ये दोन पार्ट आहेत, एक लाईक आणि एक अनलाईक. ओके, इट विल बी हॅव्हिंग द फोर्स सिस्टम इन विच द फोर्स शुड बी लाईज इन अ सेम प्लेन बट हियर यू कॅन सी पॅरलल टू ईच अदर असणार आहे. सो द फोर्स एक 10 किलोटनचा असेल, एक 20चा असेल, एक 55चा असेल, काही व्हॅल्यूज असतील. सो याच्यामध्ये पर्टिक्युलरली डायरेक्शन शुड बी सेम. बघा, एक एरो बघा, एरो सेम डायरेक्शनला आहे. सो दॅट्स वाय दिट इज कॉल्ड एज अ लाईक पॅरलल फोर्स सिस्टीम. हे अतिशय महत्वाचं आहे. याच्यावरचे प्रॉब्लेम तुम्हाला 6 मार्काचे प्रॉब्लेम्स एक्झामला येतील. सो जेणेकरून लाईक म्हणजे समजायला पाहिजे. अनलाईक, सो अनलाईक पॅरलल फोर्स सिस्टीम, याच्यामध्ये बाकी सगळं सेम, पॅरलल टू ईच अदर पण सेम, फक्त याच्यामध्ये डायरेक्शन जे आहे डायरेक्शन अपोजिट आहे. बघा, एक एरो वर आहे, एक एरो खाली आहे. सो या पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. चलो, नाउ विल मूव फर्दर. सी, हॅलो माय डिअर स्टुडंट्स, जे कोणी अजून ऍप डाउनलोड केलेलं नाही ते ऍप डाउनलोड करून घ्या. शेअरच्या नावावरती तुम्हाला प्ले स्टोअर मध्ये दिसेल किंवा पर्टिक्युलर युट्यूबच्या चॅनलमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेल. तुम्हाला डिग्री आणि डिप्लोमाचे लाईव्ह रेकॉर्डेड क्लासेस अवेलेबल करून दिलेले आहेत विथ मिनिमम इफिशियंट फी. ओके, जेणेकरून तुम्हाला परवडायला पाहिजे खिशात. सो त्या पद्धतीचे आपण रेकॉर्डेड व्हिडिओज पण आपण देतोय. ओके, सो जे तुमच्या मैत्रिणीपर्यंत पण हे ऍप पोहोचवा, तुम्हाला पण फायदा आणि तुमच्या मैत्रिणींना पण फायदा करून द्या. सो आपण आता नेक्स्ट ला जाऊया. सो नॉन कोप्लेनर फोर्स सिस्टीम. माय डिअर स्टुडंट, यू कॅन सी दिस द various axis will be there now, x y z. so that's why entering the non coplanar force system एक पॉइंट आहे. जसं तुम्ही ट्रायपॉड बघितलेला आहे, राईट. आता येणाऱ्या सब्जेक्ट मध्ये सर्वेइंग म्हणून आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ट्रायपॉड स्टँड किंवा एक फोटो काढतो आपण, बरोबर आहे, ट्रायपॉड स्टँड वरती ठेवतो. सो त्या पद्धतीचं एक एक्झाम्पल आहे. सो दॅट विल बी हॅव्हिंग द मीटिंग ऍट अ वन पॉइंट बट इन अ डिफरंट प्लेन्स जेव्हा असतो, सो दॅट इज द नॉन कोप्लेनर concurrent force system meeting at a one point but different plane. Non coplanar म्हणलं ना, so that's why that will be in the different plane but meeting at a one point. So this is a simple concept of the non coplanar concurrent force system. डेफिनेशन रटायचं नाहीये, समजून घ्यायचं आहे, कॉन्सेप्ट ओरिएंटेड शिका, so जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. Okay, so this will be having the force system in which the force lies in a different plane but meet at a one point. Clear? So this will be having the definition. Now my dear स्टुडंट्स, सी अनदर वन. सो ए पण फोर्सेस बघून घ्या. नॉन कोप्लेनर कंकरंट फोर्स सिस्टम कसा आहे, तो डिफरंट पॉइंट्स त्याच्यामध्ये ऍक्ट होतील, बघून घ्यायचं आपल्याला. बघा, ह्या पद्धतीने डिफरंट पॅरल फोर्सेस आहेत, एकमेकांना पॅरल आहे, पॅरल फोर्स सिस्टम आहे, त्यामुळे त्याला नॉन कोप्लेनर पॅरल फोर्स सिस्टम म्हणतो. तेच एक एरो वर खाली असेल तर त्याला काय म्हणतो आपण, डायरेक्शन चेंज आहे पण मीटिंग ऍट डिफरंट प्लेन्स. ओके, अँड अनलाइक पॅरल टू ईच अदर, म्हणजे पॅरल नाही आहे, पॅरल असणार आहे पण एरोज काय डायरेक्शन चेंज असणार आहे, तेव्हा त्याला काय म्हणायचं, अनलाइक, नॉन कोप्लेनर अनलाइक पॅरल फोर्स सिस्टम. अनलाइक म्हणजे डायरेक्शन डिफरंट. ओके, पॅरल असणार पण डायरेक्शन डिफरंट असणार.
ठीक आहे. ओके, आपण जसं विंड लोड वगैरे ऍक्ट होतो त्या पद्धतीचा नॉन कोप्लेनर जनरल फोर्स सिस्टीम म्हणू शकतो आपण. ओके, सो जनरल फोर्स सिस्टीम विथ दॅट द फोर्स सिस्टीम याच्यामध्ये ते एका डिफरंट प्लेन मध्ये नसतो आणि डू नॉट पास ऑन अ सिंगल पॉइंट मध्ये असतो. सो दिस इज सिंपल नोन ॲज अ जनरल फोर्स सिस्टीम. आतापर्यंत मी जे जे शिकवलेलं आहे एका सिंपल एका वन इमेज मध्ये प्रोव्हाइड करून दिलेलं आहे. सो इथून तुम्हाला सगळे डायग्राम्स प्लस सगळे डेफिनेशन्स आणि त्यांचे इच टाइप तुम्हाला एकाच पेज मध्ये बसवून दिलेलं आहे. हे तुम्हाला अप्लाइड मेकॅनिक्सच्या नोट्स मध्ये दिलेलं असेल. ओके, सो थँक्यू फॉर वॉचिंग दिस एंटायर व्हिडिओ. अजून काही तुम्हाला व्हिडिओज पाहिजे असतील तर मी युट्यूबला आणि आपल्या शेअर्सच्या ऍपला मी टाकलेलं आहे. लेक्चर नंबर 1 सिलेबस डिस्कशन आहे आणि बेसिक्स तिथं सांगितलेलं आहे. लेक्चर नंबर 2 मेकॅनिक्स अँड फोर्स सिस्टीम आहे. ओके, आणि अनदर काही जण मला विद्यार्थी विचारत होते की सर ऑटोकॅड मध्ये स्कोप आहे का? येस का ऑर नो. याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या. त्याच्यामध्ये मी भरपूर काही डिटेल्स मध्ये सांगितलेलं आहे. सिव्हिल, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल ऑटोकॅड यूज केलं जातं. सध्याचा रिसेंट फील्ड मध्ये कुठं कुठं यूज केलं जातं हे सगळे मी याच्यामध्ये दिलेला आहे. यू कॅन वॉच दिस व्हिडिओ. ओके, सो थँक्यू सो मच. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. सो थँक्यू सो मच. बाय बाय. टेक केअर ऑल ऑफ यू.